नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे HP चा लॅपटॉप आलेला आहे आणि ह्या लॅपटॉपला प्रॉब्लेम असा आहे की हा लॅपटॉप बॅटरीवर फक्त 10 मिनिटं बॅकअप देतोय। तर आज आपण ह्या लॅपटॉपची बॅटरी रिप्लेस करूया। ही नवीन बॅटरी आपण ह्या लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल करूया। तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा। चला तर सुरू करूया व्हिडिओला। ही नवीन बॅटरी आहे, आपण बघू शकताय। या दोन्ही बॅटरीचे मॉडेल नंबर सेम आहेत। ही बॅटरी आता आपण इथे इन्स्टॉल करूया।
बॅटरी इन्स्टॉलेशन नंतर आपण हा लॅपटॉप ऑन केलेला आहे आणि चार्जिंगला लावलेला आहे. आपण बघू शकता लॅपटॉप 100% चार्ज झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. थँक्यू.